उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि त्यामध्ये कैरीचा सीझन चालू आहे. तर आपण कैरीचे लोणचे, कैरीचा मुरांबा, कैरीचे पन्ह अशाच नवनवीन आपण रेसिपी बनवत असतोच. आज पाहणार आहोत साखर आंब्याची रेसिपी. तर पाहूयात आपल्या या रेसिपीला कोणकोणते साहित्य लागणार आहेत ते. 1.5 कप साखर, 2 ते 3 चमचे वेलची पूड, 2 ते 3 चमचे साजूक तूप, लवंग, मिरी आणि दालचिनी, कच्च्या कैऱ्या आणि थोडेसे केसर. या कैऱ्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत व पुसूनही घेतलेल्या आहेत. आपण या कैरीची साल काढून घेऊया. तर या कैरीची अशा प्रकारे साल काढायची आहे. अशा प्रकारे आपली ही कैरीची साल काढून तयार आहे. त्यानंतर आपण ही सोललेली कैरी खिसून घेणार आहे. अशा प्रकारे आपण ही कैरी खिसून घेणार आहोत. अशा प्रकारे ह्या सर्व कैऱ्या खिसून झालेल्या आहेत. तर ही कैरी आपण साईडला ठेवून घेऊयात आणि गॅसवरती कढई ठेवून घेऊयात आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे साजूक तूप घालूयात आणि तूप गरम झालेलं आहे. त्यामध्ये लवंग, मिरी आणि दालचिनी घालूयात आणि त्यामध्ये आता आपण कैरीचा खीस घालूयात आणि ती व्यवस्थितपणे परतून घेऊयात 2 ते 3 मिनिटे. तर आपण यामध्ये साखर घालणार आहोत. तर आपला हा खीस 3 कप भरलेला आहे. त्यामध्ये आपण त्याच्या निम्मी साखर घालूयात म्हणजे 1.5 कप. आणि हे मिश्रण आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये जास्त किंवा कमी साखर घालू शकता. यामध्ये साखर विरघळलेली आहे आणि हे मिश्रण 10 ते 15 मिनिटे व्यवस्थितपणे शिजवून घेऊयात आणि ही प्रोसेस करताना मीडियम फ्लेमवरती करावी. हे मिश्रण तोपर्यंत शिजवून घ्यायचे आहे तोपर्यंत ते हलके होत नाही. आणि त्यामध्ये आपण केसर घालूयात आणि आपले 10 ते 15 मिनिटे झालेले आहेत आणि हे मिश्रण छानपैकी परतून घेतलेलं आहे. आणि साखर आंबा कधी तयार झालेला हे कधी कळते तर या साखर आंब्यामधील मॉइश्चर कमी होते आणि साखर आंबा तयार होतो. आणि यामध्ये वेलची पूड घालूया. तर हा साखर आंबा तयार झालेला आहे. मी गॅस बंद करते आणि हा साखर आंबा थंड झाल्यानंतर आपण पॅकबंद काचेच्या भरणीमध्ये किंवा चिनीमातीच्या भरणीमध्ये स्टोअर करू शकतो. ही रेसिपी तयार आहे. आवडली असेल तर नक्की फीडबॅक द्या.